So dear student, in the last video we have seen how Edmund Hillary and Tenzing they completed their expedition to reach at the top of the Mount Everest. They faced all the difficulties come in their way, and finally they reached that the top of that mountain, summit of that mountain. And the second part of this lesson on page number 18, today's video we have to study the first thought. आजच्या पाठामध्ये आपण फर्स्ट थॉट हा टायटल खाली असणारं जे लेसनचा पार्ट आहे तो पाहणार आहोत. फर्स्ट थॉट. माय फर्स्ट थॉट ऑन रिचिंग द टॉप वॉज अ सेन्स ऑफ ग्रॅटिट्यूड टू गॉड दॅट आफ्टर हॅविंग failed 6 times, he had blessed me with fulfillment of this desire I had held so long. हा तेनजिंग सांगतोय की शिखरावरती पहिल्यावर पोहोचल्यानंतर फर्स्ट थॉट ऑफ दॅट टाईम वॉज अ सेन्स ऑफ ग्रॅटिट्यूड टू गॉड. पहिला विचार माझ्या मनात आला की तुम्ही परमेश्वराप्रती मी कृतज्ञता व्यक्त केली. दॅट आफ्टर हॅविंग फेल्ड 6 टाइम्स, कारण 6 वेळा अयशस्वी प्रयत्न केल्यानंतर, ते 6 वेळेला त्यांचा प्रयत्न फसलेला होता, अयशस्वी झाले होते, फेल झाले होते. दे हॅड ब्लीज्ड, गॉड हॅज ब्लीज्ड मी विथ फुलफिलमेंट ऑफ दिस डिझायर आय हॅड हेल्ड सो लॉंग. बऱ्याच काळापासून माझ्या मनामध्ये बाळगलेली माझी मनोकामना पूर्ण झाली, त्या कृपेनं मी सफल झालो, आणि म्हणून मला परमेश्वराचं, ईश्वराचं मला या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करायची होती. आणि तोच विचार माझ्या मनामध्ये पहिल्यांदा आला. आय प्लेस्ड ऑन दी समिट दी ऑफरिंग टू गॉड दॅट आय हॅड कॅरीड विथ मी. माझ्याबरोबर देवाकरता नेलेला प्रसाद मी त्या कड्यावरती देवाला अर्पण केला. दिस इज इन अकॉर्ड विथ माय रिलिजन, इन अकॉर्ड विथ, इन ॲग्रीमेंट विथ, हार्मोनियस ऑर कन्सिस्टंट विथ, म्हणजे त्यांच्या पद्धतीप्रमाणे, त्याच्या रिलिजनप्रमाणे, माझ्या धर्माच्या विचारसरणीला अनुसरून मी ते केलं, असं तो म्हणतो आहे. दिस इज इन अकॉर्ड विथ माय रिलिजन, बोथ माय वाईफ अँड आय आर बुद्धिस्ट. मी आणि माझी पत्नी आम्ही दोघंही बौद्ध आहोत. आय कुड नॉट नील बिकॉज ऑफ माय क्लोज अँड इक्विपमेंट, बट आय ऑफर्ड अ सायलेंट प्रेयर इन माय हर्ट. आणि मग हा तेनजिंग सांगतो की अंगावरच्या माझ्या कपड्यांमुळं, त्याच्यावरती असलेली माझी साधनं ती बरोबर नेलेली जे इक्विपमेंट्स आहेत, त्यामुळे मी गुडघ्यावरती खाली बसू शकत नव्हतो, पण मी मनामध्ये देवाची एक मुख प्रार्थना केली, असं तेनजिंग सांगतो आहे. बोथ हिज वाईफ अँड तेनजिंग बोथ आर बुद्धिस्ट अँड he says that he could not kneel because of that clothes and that equipment, but Tenzing offered a silent prayer in his heart to the God. आणि परमेश्वराला त्यानं मनामधनं प्रार्थना केली. The offering were biscuits, candy and a little blue pencil. त्यानं देवाला जो प्रसाद अर्पण केला त्याच्यामध्ये काय काय होतं बघा. The offerings were biscuits, त्यामध्ये काही बिस्किट्स होते, कॅन्डी काही गोळ्या होत्या, अँड 1 लिटिल ब्ल्यू पेन्सिल, एक छोटी निळी अशी पेन्सिल होती. माय यंगेस्ट डॉटर नीमा हॅड गिवन मी द पेन्सिल बिफोर आय लेफ्ट होम. आणि घरातून निघण्या अगोदर या तेनजिंगची जी छोटी मुलगी आहे नीमा नावाची, तिनं ती छोटी पेन्सिल आपल्या बाबांना दिलेली होती, तेनजिंगला दिलेली होती. आणि मग व्हॉट शी आस्क्ड तेनजिंग टू पुट इट ऑन दी टॉप ऑफ दी माउंटेन ॲज हर ऑफरिंग. आणि तिचा प्रसाद म्हणून की त्या शिखरावरती तुम्ही पोहोचल्यानंतर देवाला तो प्रसाद म्हणून अर्पण करा, म्हणून तिनं ती ब्ल्यू पेन्सिल छोटीशी बाबांना दिलेली होती. इट वॉज ॲन ऑर्डिनरी ब्ल्यू पेन्सिल, नॉट इवन अ लॉंग वन, बट इट वॉज वन ऑफ हर प्राइज्ड पोसेशन्स. ती जी पेन्सिल होती ती फार काही मोठी नव्हती, छोटी पेन्सिल होती, साधी पेन्सिल होती, पण तिच्या मौल्यवान खजिन्यापैकी एक अशी ती पेन्सिल होती. तिच्या आवडणाऱ्या वस्तूपैकी एक अशी ती वस्तू होती, आणि ती तिनं आपल्या बाबांना त्या ठिकाणी प्रसाद म्हणून देवाला देण्यासाठी बाबांकडे दिलेली होती.
ॲज आय पुट इट डाऊन आय पॉइंटेड इट आउट टू हिलरी. ही गेव मी अ बिग स्माइल शोविंग दॅट ही अंडरस्टूड. आणि जेव्हा ह्या तेनजिंगनं त्या शिखरावरती पोचल्यानंतर देवाचा प्रसाद म्हणून ती पेन्सिल त्या ठिकाणी ठेवली, त्यावेळेला तेनजिंगनं हिलरीला ते पॉईंट आउट करून दाखवलेलं आहे की लुक दिस पेन्सिल विच माय डॉटर गेव मी. माझ्या मुलीनं दिलेली पेन्सिल आहे. ही गेव मी अ बिग स्माईल. आणि हे बघून हिलरीनं स्माईल दिलेला आहे. आणि त्याच्यातूनच तेनजिंगला समजलं की नेमकं काय आहे हे सगळं त्याला समजलेलं आहे. शोईंग दॅट ही अंडरस्टूड. हिलरीनं सांगितलं की मला समजलेलं आहे काय आहे ते. देन आय गॉट आउट द फ्लॅग विच आय हॅड ऑन पीस ऑफ स्टायरिंग अबाउट 4 feet लॉंग. आय फास्टन वन एंड टू माय आईस ॲक्स अँड हिलरी टूक पिक्चर्स ॲज आय हेल्ड इट अप. आणि मग हा तेनजिंग सांगतोय की मी तिथे ठेवल्याचे मी हिलरीला निर्देश करून सांगितलं आणि त्यानं ते समजल्याचं त्याचा हास्यातून ते सांगितलेलं आहे. नंतर मी एका 4 फूट लांब दोरीवर लटकलेले ध्वज बाहेर काढले. दोरीचे एक टोक बर्फाच्या कुऱ्हाडीला बांधून उंच फडकवले आणि हिलरीनं त्याची काही फोटोग्राफ्स काही छायाचित्र घेतलेले आहेत. आय वॉज व्हेरी थर्स्टी. तेनजिंग सांगतो की आय वॉज व्हेरी थर्स्टी. मला खूप तहान लागलेली होती. आय टूक आउट अ वॉटर टम्बलर फॉर अ ड्रिंक. आणि त्याची जी पाणी पिण्याची जी काय बॉटल होती त्याचं जे भांडं होतं ते पत्र्याचं होतं ते त्यानं बाहेर काढलेलं आहे. टम्बलर असं म्हणलेलं बघा. ते पत्र्याचं जे काही भांडं आहे ते त्यानं बाहेर काढलेलं आहे. तर बघतो तर काय झालेलं आहे बघा. बट ही फाउंड दॅट द वॉटर इन द मेटल कंटेनर हॅड फ्रोझन. सो आय कुडंट क्वेंच माय थर्स्ट. क्वेंच मीन्स सॅटिस्फाय वन्स थर्स्ट. आणि त्याला त्याची तहान जी आहे ती भागवता आलेली नाही. क्वेंच मीन्स सॅटिस्फाय तहान भागवणं. बट ही कुडंट क्वेंच हिज थर्स्ट. त्याला त्याची तहान भागवता आलेली नाही बिकॉज दॅट मेटल कंटेनर हॅड फ्रोझन. त्याला बर्फ झालेला होता त्या पाण्याचा. अँड आय एट सम बिस्किट्स अँड ऑफर्ड सम टू हिलरी. आणि मग तहान जी लागलेली होती त्याला भागवता आलेली नाही. त्यानं काही बिस्किट्स खाल्ले आणि हिलरीलाही काही बिस्किट्स त्यानं खायला दिलेले आहेत. आय वॉज विअरिंग अ रेड स्कार्फ विच माय ग्रेट फ्रेंड लॅम्बर्ट लीडर ऑफ द 1952 स्विस एक्सपिडिशन. तेनजिंग आणि त्याचा जो मित्र लॅम्बर्ट आहे या दोघांची जी मोहीम होती 1952 स्विस एक्सपिडिशनची त्यावेळेला दिलेला स्कार्फ लाल कलरचा या तेनजिंगनं परिधान केलेला होता. हॅड गिवन हिम लास्ट इयर. मागील वर्षी त्याला तो स्कार्फ मिळालेला होता लॅम्बर्टकडून. इट वॉज जस्ट अ इयर ॲगो ऑन May 28th when we were standing at 28,215 feet that he gave me the scarf. आणि त्या लॅम्बर्टनं त्याला दिलेली ती गेल्या वर्षीची भेट होती 1 वर्षापूर्वीची 28 मेची. आणि त्यावेळेला ते 28,215 फुटावर उभे असताना त्यांनी तो स्कार्फ या तेनजिंगला भेट म्हणून दिलेला होता लास्ट इयरच्या त्यांच्या एक्सपिडिशन मोहिमेमधला. त्यावेळेला ते 28,215 फुटाच्या त्या मोहिमेवरती तिथं पोहोचले त्यावेळेला. आय ओवर इट ऑल द वे अप द माउंटेन फ्रॉम द दार्जिलिंग. जे दार्जिलिंगपासून वर संपूर्ण पर्वत चढेपर्यंत तो जो स्कार्फ आहे तो मी बांधलेला होता. मी ओवर केलेला होता परिधान केलेला होता. सेज तेनजिंग. आय ओवर दॅट स्कार्फ ऑल द वे अप टू द माउंटेन फ्रॉम दार्जिलिंग. ॲज आय स्टूड ॲट द टॉप आय रिमेंबर्ड हिम. आणि जेव्हा मी शिखरावरती पोहोचलो त्यावेळेला मला त्याची आठवण झाली लॅम्बर्टची. त्याचा जो दुसरा जोडीदार होता. तेनजिंग सेज दॅट आय स्टूड ॲट द टॉप अँड आय रिमेंबर्ड दॅट लॅम्बर्ट हिज पार्टनर अँड फेल्ड दॅट ही वॉज विथ मी. आणि तो माझ्याबरोबर असलेली आहे असं मला वाटलेलं आहे. आय फेल्ट ॲब्सल्युटली फिट ॲट दिस समिट. माय माइंड वॉज ॲब्सल्युटली क्लिअर अँड आय डिडंट फील टायर्ड अँड आय फेल्ट एक्झिलरेटेड. एक्झिलरेटेड मीन्स व्हेरी हॅपी. त्याला आनंद झालेला होता. एक्सायटेड तो उत्साही झालेला होता. इट वॉज अ व्हेरी व्हेरी क्लिअर सेन्सेशन. आणि तो सांगतोय की शिखरावरती मी उभा असताना मी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या उत्तम स्थितीत होतो. फिजिकली अँड मेंटली ही वॉज व्हेरी फिट. त्याचं मन पूर्णपणे निशंक होतं. थकवा त्याला जाणवत नाही. ही वॉज नॉट टायर्ड. त्याला थकवा जाणवत नव्हता. आणि तो खूप ॲक्झलरेटेड होता. तो उत्साहित होता. एक्सायटेड होता. अतिशय स्वच्छ आणि सुंदर मनस्थिती होती. खाली दिसणारे डोंगर आणि टेकड्या मला जणू देवतांप्रमाणे भासत होते. खालची पठारे म्हणजे एखाद्या नकाशाचे छोटे छोटे
तुकडे मला वाटत होते, असं तेनजिंग त्याचे विचार त्यावेळेचे सांगतो आहे. बिलो ऑल द हिल्स अँड माउंटेन्स लुक्ड लाईक गॉड्स अँड गॉडेसेस टू मी. मला ते सगळे पर्वत जे आहेत छोटे छोटे ते मला देवदेवता भासत होते. द प्लेन्स बिलो लुक्ड लाईक सो मेनी ब्रोकन पीसेस ऑफ द मॅप. आणि मला ते जी खालची जी पठार आहेत प्लेनमधली ती एखाद्या नकाशाचे छोटे छोटे तुकडे मला भासत होते. इतक्या उंचीवरती ते पोहोचलेले होते. 2 or 3 people could stand there on the roof of the world if you cut ice. तुम्ही जर तिथला बर्फ थोडासा कट केला तर 1, 2 ते 3 व्यक्ती त्या ठिकाणी कशाबशा उभे राहतील असं ते सर्वोच्च शिखर होतं. 20 or 30 feet below the top there was enough flat square for 2 people to sleep. आणि तिथून त्या शिखराच्या बिलो म्हणजे थोडंसं खाली 30-1 फुटापर्यंत खाली आल्यानंतर थोडंसं फ्लॅट अशी जागा होती, असं प्लेन अशी जागा होती की ज्या ठिकाणी फक्त मिनिमम 2 व्यक्ती जे आहेत 2 people कॅन स्लीप, त्या ठिकाणी 2 व्यक्ती झोपू शकतील इतकी फ्लॅट जागा फक्त तुम्हाला त्या शिखरापासून खाली 30 फुटापर्यंत भेटते. यू कुड पिच 1 टेंट देअर. त्या ठिकाणी तुम्ही छोटंसं तंबू मारू शकता. द समिट इज अ फ्लॅट ऑन वन साईड अँड स्टीप ऑन दी अदर. तो जो समिट आहे ते जे शिखर आहे त्याचं वर्णन सांगितलं आहे तेनजिंगनं. द समिट माउंट एव्हरेस्टचे जे शिखर आहे द समिट इज फ्लॅट ऑन द वन साईड. एका बाजूला थोडंसं फ्लॅट आहे आणि दुसऱ्या बाजूला अतिशय स्टीप म्हणजे अतिशय तीव्र उताराचा असा तो भाग आहे. देर इज अ स्नो ऑन दी नॉर्दर्न साईड. आणि त्याच्या उत्तरेच्या बाजूला तर स्नो असतो, बर्फ असतो. रॉक ऑन द साऊथ. दक्षिणेला खडक आहेत. अँड ईस्ट साऊथ अँड ईस्ट म्हणजे पूर्वेला आणि दक्षिणेला त्या ठिकाणी दगड आहेत. उत्तरेला बर्फ पडतो. अँड स्नोई रॉक ऑन द वेस्ट. पश्चिमेला सुद्धा की बर्फाळ असे ते दगड आहेत. वी स्टेड ऑन द टॉप ए लिटिल मोर दॅन 15 minutes. हार्डली 15 minutes दे स्टेड देअर ऑन द टॉप. आणि त्या टॉपवरती माउंट एव्हरेस्टच्या ते फार वेळ थांबले नाहीत. दे स्टेड देअर ओनली फॉर 15 minutes. 15 मिनटं फक्त ते थांबले. वी वेअर लकी दॅट देअर वॉज नो गेल. गेल इज अ स्ट्रॉंग विंड म्हणजे खूप वारा. आणि तो म्हणतो की त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेला पोहोचलो त्यावेळेला फारसा वारा नव्हता, जोराचा वारा नव्हता. वी वेअर लकी. आणि तो म्हणतो की म्हणूनच आम्ही लकी आहे, नाहीतर त्यांना त्या शिखरावरती थांबताच आलं नसतं. वी वेअर लकी दॅट देअर वॉज नो गेल. बघा गेलचा अर्थ स्ट्रॉंग विंड असा घ्यायचा आहे. ऑर इट वूड हॅव स्विफ्ट अस ऑफ. नाहीतर त्या वाऱ्यानं त्यांना खेचून नेलं असतं. माय नेक्स्ट थॉट वॉज हाऊ टू गेट डाऊन सेफली. आणि त्याच्या मनामध्ये दुसरा विचार आला की आता आपल्याला खाली उतरायचं आहे, तेही आपल्याला सुरक्षितपणे खाली उतरावं लागेल असा दुसरा विचार त्याच्या मनामध्ये आला. ऑन द डिसेंट फ्रॉम द समिट आय वॉज वॉकिंग बिहाइंड हिलरी. आणि मग त्या शिखरापासून खाली उतरणीवर उतरत असताना पुढं हिलरी होता आणि तेनजिंग त्याला फॉलो करत होता, त्याच्या मागे होता. ऑन द डिसेंट फ्रॉम दी समिट तेनजिंग वॉज वॉकिंग बिहाइंड हिलरी. तेनजिंग वॉज फॉलोविंग हिलरी अँड होल्डिंग द रोप टाईटली. तेनजिंग जो आहे तो हिलरीला फॉलो करत होता आणि ती जी रोप आहे ती टाईट करत होता. अँड माय डिटर्मिनेशन वॉज टू मेक शुअर ही डिसेंडेड सेफली. आणि तेनजिंग सांगतोय की मी शिकस्तीनं प्रयत्न करत होतो की सुरक्षितपणे आपल्याला खाली जायचं आहे. आय मस्ट say that the climb down was more difficult and dangerous than the climb up. And here Tenazing say that climbing down is most difficult than climbing up. वरती चढण्यापेक्षा खाली उतरून येणं हे थोडंसं अवघड म्हणजे खूपच अवघड असतं. दॅट वॉज व्हेरी डिफिकल्ट क्लाइम्बिंग डाऊन. खाली उतरणं अवघड आहे. इफ यू स्लिप्ड डाऊन यू वुड गो इन टू द कॅंगसंग ग्लॅसियर अँड देअर वुड बी नो ट्रेस लेफ्ट ऑफ यू. जर समजा तुम्ही स्लिप झालात, तुम्ही जर त्या ठिकाणी घसरलात तर कांगशुंग ही जी हिमनदी आहे त्याच्या खोल आत तुम्ही जाऊ शकता आणि मग तुमचा मागमूसही लागणार नाही, तुम्ही कुठंही सापडणार नाही, तुमचा लवलेशही राहणार नाही. अशा पद्धतीची ती उतरण आहे. म्हणजे चढण्यापेक्षा उतरण खूप अवघड आहे असं या ठिकाणी तेनजिंग सांगतो. दॅट क्लाइम्बिंग डाऊन इज डिफिकल्ट डेंजरस दॅन क्लाइम्बिंग अप. अँड इफ यू स्लिप्ड देअर, जर तुम्ही तिथं घसरलात यू वुड गो टू द कांगशुंग ग्लॅसियर. ग्लॅसियर म्हणजे हिमनदी. अँड देअर वुड बी नो ट्रेस लेफ्ट ऑफ यू. आणि तुमचा त्या ठिकाणी मागमूस लागत नाही. सो डिअर स्टुडंट,
In today's video we stop here. The remaining last part, more caution needed. म्हणजे त्यांना खाली उतरत असताना थोडीशी काळजी घेणं गरजेचं होतं. हा जो भाग आहे शेवटचा तो या ठिकाणी आपण बघणार आहोत. अधिक सावधगिरी गरजेची आहे. मोर कॉशन निडेड. ऑफकोर्स इट टूक लेस टाईम क्लाइम्बिंग डाऊन बट यू निडेड मोर होशियर मीन्स कॉशन. वेन आय रिच्ड कॅम्प 9 माय फर्स्ट थॉट वॉज थँक गॉड वी हॅव बीन spared an accident, and if up to now there have been no accident, I have there will be none in future. I had always prayed to God and he had saved me. आणि हा तेनजिंग सांगतोय की उतरण्यासाठी निश्चितच आम्हाला जादा वेळ लागला, एक्स्ट्रा टाईम लागलेला आहे, परंतु तेव्हा जास्त सावधगिरी बाळगणं गरजेचं होतं. मोर कॉशन टू बी नीडेड. आणि 9व्या कॅम्पवर ज्यावेळेला ते पोहोचले तेव्हा त्याच्या मनात विचार आला की कोणत्याही प्रकारचा अपघात नव्हता, आम्ही सुखरूप खाली पोहोचलेलो आहे आणि आम्हाला देवाची कृपा आहे. आत्तापर्यंत अपघात झाले नाहीत, यापुढेही भविष्यातही होऊ नयेत अशी आशा आम्ही बाळगतो आणि मी नेहमी देवाची प्रार्थना करत आलो आहे आणि देवाने माझे कायम रक्षण केलेले आहे असं या ठिकाणी तेनजिंग सांगतो की आय होप देअर विल बी नन इन फ्युचर. अपघात आमच्या पुढेही होऊ नये भविष्यामध्ये. आणि हॅड ऑलवेज प्रे टू गॉड अँड ही हॅड सेव्ड मी. मी नेहमी देवाची प्रार्थना केली आणि त्याने माझं रक्षण केलं. ॲट कॅम्प 9 हिलरी अँड आय वेअर इन नो मूड फॉर एनी टॉकिंग. वी जस्ट अटेंडेड टू अवर ओन थिंग्स. त्यांनी कोणाशी फारसं चर्चा केलेली नाही. दे स्टेड देअर अबाउट हाफ ॲन आवर. फक्त अर्धा तास त्या कॅम्पमध्ये ते थांबलेले आहेत. अँड दे बॉइल्ड सम स्नो टू मेक लेमन वॉटर अँड ड्रँक इट. थोडंसं लिंबू पाणी करून त्यांनी बॉईल करून ते पिलेलं आहे. वेन वी लेफ्ट वी टूक ओनली अवर स्लीपिंग बॅग्स अँड लेफ्ट एव्हरीथिंग एल्स. आणि त्यांनी ज्यावेळेला ती 9 कॅम्प सोडली त्यावेळेला फक्त त्यांनी त्यांचे स्लीपिंग बॅग्स घेतलेले आहेत, बाकीचं सगळं तिथंच ठेवलेलं आहे. ते लेफ्ट एव्हरीथिंग एल्स बिहाइंड इन द टेंट, त्या तंबूमध्ये. फ्रॉम कॅम्प 9 टू कॅम्प 8 वेअर वी स्पेंड द नाईट. आणि त्या ठिकाणी त्यांनी एक रात्र काढलेली आहे. वॉज ॲन इझियर जॉब जस्ट ॲबो कॅम्प 8 वेअर द अदर्स कुड सी अस. आय रेज्ड माय आर्म विथ माय थंब अप. नॉयसी अँड लोई सॉ अस अँड देअर फेसेस फ्लश्ड विथ जॉय. In this way I was able to tell them of our success. As we got nearer to Camp 8, Loe came to meet us and camped up about 300 feet with a tea and coffee. आणि मग कॅम्प 9 पासून जिथे रात्रीचा त्यांनी मुक्काम केला त्या 8व्या कॅम्पपर्यंत जाणं तसं सोपं होतं. 8व्या कॅम्पच्या थोडे वर जिथून इतर लोक आम्हाला पाहू शकत होते तिथे आम्ही हात उंचावून त्यांच्या अंगठ्याने इशारा केला. आणि नॉईस, त्याला आपण CWF आणि लुवेने WG असं म्हटलेलं आहे, आम्हाला पाहिले आणि त्यांचे चेहरे आनंदाने उजळले. अशा प्रकारे आमची कामगिरी यशस्वी झाल्याचे आम्ही त्यांना कळवू शकलो. आणि 8व्या कॅम्पच्या जवळ पोचलो तसा लू आम्हाला भेटला चहा कॉफी घेऊन. 300 फूट तो वर आलेला होता, त्यांचा दुसरा 8व्या कॅम्पमधला जोडीदार. अँड लास्ट पार्ट अनादर 50 फीट डाऊन. त्यांना आता फक्त 50 फूट खाली उतरायचं होतं. वी मीट नॉयसे आणि त्या ठिकाणी त्यांचा दुसरा एक जोडीदार आहे नॉयसे, त्यांना ते भेटलेले आहेत. वी हू ब्रॉट अस मोर टी. आणि त्या नॉयसेनं त्यांना चहा आणलेला होता. दिस टी स्मेल्ड केरोसिन. आणि तेनजिंग सांगतो की त्या चहाला केरोसिनचा वास येत होता. ॲपरंटली मीन्स ॲज फार ॲज वन नोज ऑर वन कॅन सी. आपण सहज बघू शकतो किंवा ओळखू शकतो. ॲपरंटली इट हॅड बीन मेड इन अ हरी अँड समहाव सम केरोसिन गॉट इन टू द वेलकम कप. आणि त्या कपला थोडंसं त्यानं घाईमध्ये तो चहा केलेला होता म्हणून त्याला थोडासा केरोसिनचा वास येत होता. बट आय थॉट सिन्स द जेंटलमॅन हॅड टेकन सो मच ट्रबल टू ब्रिंग इट आय वॉज गोईंग टू एन्जॉय इट व्हॉट एव्हर द स्मेल सेज तेनजिंग नॉर्गे. आणि तेनजिंग सांगतोय की चहा करताना थोडेसे घाईमध्ये केल्यामुळे त्याला घासलेट लागलेलं होतं, रॉकेल लागलेलं होतं. आणि तो सदग्रस्त इतक्या कष्टाने आमच्यासाठी ते घेऊन आला होता की वास कसलाही असला तरी आम्ही ते आनंदाने पिणार होतो. नो मॅटर द स्मेल ऑफ केरोसिन. तेनजिंग थॉट दॅट जेंटलमॅन हॅड टेकन सो मच ट्रबल टू ब्रिंग इट फॉर हिलरी अँड तेनजिंग. सो व्हॉट एव्हर द स्मेल दे ड्रँक दॅट टी and here their accompaniment completed. This lesson is also completed here, lesson of Tenzing Norgay. So dear student, go through the whole lesson and try to understand the
expedition of Tenzing and Edmund Hillary and try to solve the questions given under the lesson. Here this lesson gets completed.